नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दिवसभरातल्या वेगवान घडामोडींना सुरुवात करूया. आगामी लोकसभा निवडणुकांचा आढावा घेण्यासाठी मातोश्रीवर बैठकींचं सत्र सध्या सुरू आहे. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरेंच्या स्वतः या बैठका होत आहेत. आज ठाणे आणि पालघर जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची मातोश्रीवर बैठक होणार आहे. पुण्यातल्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातील 48 पैकी 43 जागा जिंकण्याचा आत्मविश्वास व्यक्त केला होता. मुख्यमंत्र्यांच्या याच वक्तव्याचा झिंगून तर्राट होऊन बोलणं असा खास समाचार आजच्या सामनाच्या अग्रलेखामध्ये घेण्यात आला आहे. नितीन गडकरींनी पुन्हा एकदा स्वकीयांना कानपिचक्या दिल्या आहेत. एकट्या माणसामुळे कामं होत नसतात, सामूहिक कार्याची गरज असते, अशा शब्दात त्यांनी अप्रत्यक्ष निशाणा साधलाय. त्यामुळे गडकरींचा रोख नेमका कुणाकडे होता याची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. बारामतीचा गड पवार कुटुंबियांकडून हिसकावण्याचा प्रकार काल अमित शहा आणि फडणवीस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता आणि त्यावर सुप्रिया सुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे. बारामतीहून कुणालाही उभं राहू दे, जो सरस असेल, जनतेच्या भल्यासाठी काम करेल तो जिंकेल, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत्या शुक्रवारी बारामती दौऱ्यावर जाणार आहेत. शरद पवारांसोबत मुख्यमंत्री एकाच व्यासपीठावर असतील. केंद्र सरकारच्या वयोश्री या योजना राबवल्याबद्दल बारामतीत भव्य कार्यक्रम होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या मिशन बारामतीबद्दलच्या वक्तव्यानंतर त्यांच्या या बारामती दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकीकडे अहमदनगरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस सुजय विखे पाटील यांच्यासाठी सोडणार का याबाबत अजून प्रश्नचिन्ह असताना रोहित पवारनं प्रवारानगर इथं विखे पाटील सहकारी साखर कारखान्याला भेट दिली. विखे पाटील आणि पवार हे एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक मानले जातात. अशा वेळेस हे दोन चेहरे एकत्र आले त्यामुळे जोरदार चर्चा सुरू आहे. नाशिकमध्ये ठाकरे चित्रपट पाहण्यासाठी गेलेल्या छगन भुजबळांचं शिवसैनिकांनी जंगी स्वागत केलं. तुतारी वाजवून भुजबळांचं स्वागत करण्यात आलं. नाशिकमधील काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेतेही या शोला उपस्थित होते. अमोल पालेकर प्रकरणावर भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी प्रतिक्रिया दिली. देशात अघोषित आणीबाणी आहे, केंद्र सरकार संघाचा झेंडा राबवतंय, असा आरोप त्यांनी केला. पश्चिम रेल्वे मार्गावरील स्थानकावर 2815 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात मंजुरी मिळालेली आहे. चर्चगेट ते विरार स्थानकादरम्यान 2729 कॅमेरे लावले जाणार आहेत. गर्दीच्या ठिकाणी पादचारी पूल, तिकीट घर, सरकते जिने या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. लवकरच सुरू होणाऱ्या मोनोरेलच्या चेंबूर ते सातरस्ता या प्रवासादरम्यान 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये आणि 40 रुपये असे टप्पानिहाय पैसे मोजावे लागणार आहेत. त्यामुळे चेंबूरहून सातरस्त्यापर्यंत केवळ 40 रुपयांमध्ये प्रवाशांना आरामात प्रवास करता येणार आहे. मोठ्या प्रतीक्षेनंतर चेंबूर ते थेट सातरस्त्यापर्यंत मोनोरेल धावणार आहे, त्यामुळे प्रवाशांमध्ये थोडी उत्सुकता आहे. मोनोसाठी लागणारे सुटे पार्ट नुकतेच मुंबईत पोहोचल्यानं ज्यादा गाड्या चालवणं शक्य होणार आहे. दरम्यान सकाळी 6 ते रात्री 10 या वेळेत 20 मिनिटाला 1 याप्रमाणे दररोज 130 मोनोरेल धावू शकणार आहेत. वर्सोवा अंधेरी घाटकोपर या मेट्रो एक मार्गिकेच्या तिकीट दरामध्ये बदल करण्याचा निर्णय राज्य आणि केंद्र सरकारच्या प्रतिनिधींसह तिकीट निश्चिती समिती घेणार आहे. मेट्रोच्या तिकीट दराबाबत नुकतीच मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणातर्फे आपली बाजू मांडण्यात आली असून कधीही तिकीट दरवाढ जाहीर होण्याची शक्यता आहे. बेस्ट मेट्रो आणि मोनो रेल या तीन महत्वाच्या सार्वजनिक वाहतूक सेवांकरता एकच तिकीट प्रणाली पद्धती आता स्मार्ट कार्डवर आधारित असणार आहे. यापूर्वी ही पद्धती प्रवाशांच्या अकाउंटवर आधारित करण्याबाबत विचारविनिमय सुरू होता. म्हाडाच्या अखत्यारीतील आपत्कालीन स्थितीमध्ये आवश्यक असणाऱ्या राखीव घरांच्या साठ्यामध्ये वाढ करण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. म्हाडाच्या मुंबई इमारत दुरुस्ती व पुनर्रचना मंडळाने त्यासाठी पुढाकार घेतलाय. वाढत्या थंडीमुळे आणि तापमानातील बदलांमुळे सिंगापूर एअरचा त्रास मुंबईकरांमध्ये वाढीस निघालाय. कानाला आतल्या बाजूला खूप खाज सुटणे, कान दुखणे अशा तक्रारी मुंबईकरांना भेडसावू लागल्या. मुंबईत कमाल तापमानाचा पारा पुन्हा चढायला लागलाय. सकाळ बोचऱ्या थंडीनं तर दुपारी मात्र उन्हाचे चटके मुंबईकरांना जाणवत होते.
मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी अवकाळी पाऊस तसंच गारपिटीची शक्यता कायम असल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. उत्तरेकडील राज्यातील थंडीची स्थिती लक्षात घेता महाराष्ट्रात पुढील आठवडाभर गारठा राहण्याचे संकेत आहेत आणि काही भागांमध्ये थंडीची तीव्रता वाढूही शकते. वाई साताऱ्यामध्ये तापमान 6 डिग्रीपर्यंत घसरले तर सांगलीने थंडीचा 72 वर्षांचा विक्रम मोडलाय. सांगलीमध्ये 8.6 अंश सेल्सिअस इतक्या नीचांकी तापमानाची नोंद झाली आहे. तर गारेगार महाबळेश्वरनं पर्यटकांना मनमुराद आनंद दिला असला तरी दुसरीकडे मात्र या थंडीनं शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळवलंय. या तापमानात पर्यटकांची चंगळ झाली मात्र शेतकऱ्यांची पिकं काळी कुट्ट पडताना पाहायला मिळाली. शिवडी किल्ल्यावर सध्या महापालिकेच्या माध्यमातून एलईडी दिवे बसवण्याचं काम सुरू आहे. या कामामध्ये टेराकोटा मातीच्या पाईपचा चुराडा झाल्याचा आरोप सह्याद्री प्रतिष्ठान या स्थानिक संस्थेनं केलाय. मुंबई पोलीस आयुक्तपदासाठी जोरदार रस्सीखेच सुरू झाली असून परमबीर सिंग आणि संजय बर्वे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. दत्ता पडसलगीकर यांना आणखी 2 वर्ष मुदतवाढ मिळावी यासाठी राज्य सरकारने पाठवलेला प्रस्ताव केंद्रानं फेटाळला, त्यामुळे ते 28 फेब्रुवारीलाच निवृत्त होतील. मुंबईतल्या दादर परिसरासह रेल्वे स्थानकाच्या पादचारी पुलावर पुन्हा फेरीवाले विळखा घालू लागलेले आहेत. अनधिकृत फेरीवाल्यांमुळे स्टेशन गाठण्यासाठी प्रवाशांना तारेवरची कसरत करावी लागते. वर्षअखेरीपर्यंत खारकोपर ते उरण लोकल धावणार आहे. या मार्गावरील पहिला टप्पा असलेल्या नेरूळ ते खारकोपरच्या प्रवासाची सुरुवात झाली असून त्याला प्रवाशांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय. मुंबई पुणे दरम्यान दैनंदिन प्रवास करण्याच्या प्रवाशांच्या सोयीसाठी 9 एक्सप्रेसमध्ये द्वितीय श्रेणीची आसन व्यवस्था उपलब्ध करून दिली जाणार आहे. आतापर्यंत या गाड्यांमध्ये स्लीपर डब्यांचा समावेश होता. मुंबई पोलिसांच्या ताफ्यामध्ये लवकरच ई सायकल दाखल होणार आहे. या ई सायकलची चाचणी झाली असून पेडल मारल्याशिवायही ही सायकल 25 ते 30 किलोमीटरचं अंतर कापू शकते. तसंच या सायकलचा ताशी वेग 25 किलोमीटर इतका आहे. बॅटरीवर ही सायकल 3 तास चालेल. रस्त्यावरील बेकायदा पार्किंगची समस्या सोडवण्यासाठी लवकरच सेल्फी कायदा करण्याचे सूतोवाच केंद्रीय दळणवळण मंत्री नितीन गडकरी यांनी पुण्यामध्ये केले. रस्त्यावर बेकायदा लावलेल्या वाहनासोबत सजग नागरिकांना सेल्फी काढून वाहतूक पोलिसांना पाठवला, त्यानंतर संबंधित वाहन चालकाकडून आकारल्या जाणाऱ्या दंडापैकी अर्धी रक्कम सेल्फी काढणाऱ्याला दिली जाणार आहे. भविष्य काळाविषयी भारतीयांच्या मनात आशावाद निर्माण झाला आहे. पगारवाढ, महागाई कमी होणे आणि भविष्यात चांगली नोकरी मिळेल याची आशा लोकांच्या मनात वाढीस लागली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या कन्झ्युमर कॉन्फिडन्स सर्वेक्षणामधून देशातील नागरिकांचा सकारात्मक दृष्टिकोन दिसून आलाय. केंद्राप्रमाणे राज्यातही 7वा वेतन आयोग लागू करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला, त्यामुळे कर्मचाऱ्यांचा मूळ वेतन जवळपास 2.5 पटीने वाढणार आहे. ही वाढ देत असतानाच कर्मचाऱ्यांना सध्या मिळत असणाऱ्या घरभाडे भत्त्यामध्ये 6 ते 2% कपात करण्याचा निर्णय वित्त विभागानं घेतला आहे. एलएलबी अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांकरता लवकरच सीईटीसाठी अर्ज भरण्याची लिंक खुली करण्यात येणार आहे. ही प्रवेश परीक्षा यंदा ऑनलाईन होणार असून परीक्षेची संभाव्य तारीख 11 मे आहे. दुधाच्या पावडेरीला भाव आल्यानं आता दूध उत्पादक शेतकऱ्यांसह सगळ्याच डेअऱ्यांना अच्छे दिन येणार आहेत. आता दुधाच्या प्रति किलो पावडेरीचा दर 125 रुपयांवरून 250 रुपये झाला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या दुधाला चांगला दर मिळणार असून उत्पादकांचीही आर्थिक चणचण संपणार आहे. राज्यातील जात पडताळणी समित्या लवकरच बंद होणार आहेत. प्रचलित पद्धतीऐवजी राज्य शासन नवी पद्धत लागू करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतलाय. एसटी भरतीच्या अर्जांना मुदतवाढ करण्यात आली आहे. एसटीतील चालक वाहक या पदांकरता सुरू असलेल्या भरती प्रक्रियेमध्ये दुष्काळग्रस्त 12 जिल्ह्यांमधील उमेदवार 15 फेब्रुवारीपर्यंत अर्ज करू शकणार आहेत. एसटी महामंडळानं शिवशाही स्लीपर सेवेचं तिकीट 12 फेब्रुवारीला मध्यरात्रीपासून कमी केलेलं आहे. रत्नागिरीतून सुटणाऱ्या मुंबई पुण्याकडील गाड्यांचे तिकीट दर 180 रुपये ते 240 रुपयांपर्यंत स्वस्त झाले आहेत. रत्नागिरी मुंबई तिकीट 955 वरून 715 रुपये इतकं कमी झालंय. गोंदिया यवतमाळसाठी शिवशाही बस सेवा सुरू करण्यात आली होती, मात्र शिवशाहीच्या या फेरीला प्रवाशांचा अत्यल्प प्रतिसाद मिळाला. शिवाय तिकीटही अधिक असल्यानं गोंदिया यवतमाळ शिवशाहीला ब्रेक लागलाय, त्यामुळे आता ही शिवशाही नागपूरपर्यंत धावती आहे.
औरंगाबाद शहरामध्ये आजपासून आणखी 7 सिटी बस शहरात धावणार आहेत. त्यांची संख्या 30 वर जाणार आहे. फेब्रुवारी अखेरपर्यंत 43 बसेस रस्त्यावर उतरतील. नाशिक पुणे महामार्गावरील बजरंगवाडीजवळच्या कामत हॉटेलजवळ तरुणाचा गळा चिरून खून केल्याची घटना उघडकीस आली. गजानन डी गावित असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. गजानन हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याचं समजतंय. नागपुरात पेट्रोल संपलेल्या बाईकसाठी पेट्रोल मागितल्यावर वाद झाला आणि एका तरुणाने दुसऱ्या तरुणावर चाकू हल्ला केला. हा सगळा धक्कादायक प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. राज्य सरकारनं शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत स्वयंपाकी आणि मदतनीसांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. तसंच इंधन भाजीपाला दरामध्ये 5.35% दरवाढ केली आहे. ऑन युअर व्हेकल योजनेअंतर्गत सिडकोनं आपल्या प्रथम वर्ग श्रेणीतील अधिकाऱ्यांसाठी वाहन भत्ता योजना सुरू केला आहे. मात्र काही अधिकारी वाहनं न वापरताच वाहन भत्त्यावर डल्ला मारत असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. मुंबईतील कुर्ला परिसरातील नेहरू नगर भागामध्ये आरटीओनं जप्त केलेली 7 वाहनं जळून खाक झाल्याचा प्रकार समोर आलाय. या 3 लक्झरी बस, 1 टेम्पो, 1 सुमो आणि 1 जेसीबी जळून खाक झाली आहे. भिवंडी 2 पोलिसांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. भिवंडी दंगलीतील 2 आरोपींना तब्बल 12 वर्षांनी गजाड करण्यात पोलिसांना यश आलंय. पोलीस आणि दंगलखोर यांच्यात झालेल्या चकमकीत या आरोपीला पायाला गोळी लागली होती. ठाण्यातल्या कळवा भागात एका डंपरला विचित्र अपघात झाला. ठाणे आणि नवी मुंबईला जोडणाऱ्या एका ब्रिजच्या खालून हा डंपर जात असताना या ब्रिजच्या मध्येच तो अडकला. शेवटी क्रेनच्या मदतीनं तासाभराच्या प्रयत्नानंतर हा डंपर ब्रिज पासून बाजूला करण्यात आला. मुंबई नाशिक महामार्गावरच्या गंगारामपाडा इथं ट्रकला लागलेल्या आगीमध्ये ट्रक जळून खाक झालाय. इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यही जळून खाक झालंय. वसईमध्ये प्रॉपर्टीच्या वादातून हवेत 5 गोळ्या झाडण्यात आल्याचा प्रकार घडलाय. कामणजवळच्या भजनलाल डेअरी इथं ही घटना घडली आहे. सुदैवानं यात कोणीही जखमी झालेला नाही. भिवंडीच्या टावरे स्टेडियममधल्या तरण तलावामध्ये मित्रासोबत पोहण्यासाठी गेलेल्या युवकाचा बुडून मृत्यू झालाय. हरमान खान असं 19 वर्षाच्या युवकाचं नाव आहे. नाशिक महामार्गावरील भिवंडीतील ओवळी पेट्रोल पंपावर मिक्सरची दुचाकीला धडक बसल्यानं तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या ठिकाणी वारंवार अपघाताच्या घटना घडत असतात. गोविंद पानसरे यांच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेल्या 4 संशयितांविरुद्ध आज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये पुरवणी दोषारोप पत्र दाखल करण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. अमोल काळे, वासुदेव सूर्यवंशी, भरत कुरणे आणि अमित देगवेकर या चौघांविरुद्ध हे आरोपपत्र दाखल करण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. एमआरआय प्रत्यारोपण उपकरण, क्ष किरण, सिटी स्कॅन ही उपकरणं सुद्धा आता कायद्याच्या कक्षेत आणण्यात येणार आहेत. औषधांबरोबरच या उपकरणांचाही योग्य दर्जा राखण्याकरता केंद्रीय औषध विभागानं पाऊल उचललंय. नागपूर जेलमध्ये शिक्षा भोगत असलेल्या मोहम्मद हनीफ या कैद्याचा अचानक प्रकृती खालावल्यानं मृत्यू झाला. हनीफला जवेरी बाजार बॉम्बस्फोट प्रकरणामध्ये कोर्टानं फाशीची शिक्षा सुनावली होती. नवी मुंबईमध्ये रन फॉर रोड सेफ्टीसाठी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. नवी मुंबईच्या खारघर आणि उलवे इथं मॅरेथॉनचं आयोजन झालं. पोलीस आणि दरोडेखोरांमधल्या चकमकीला नवं वळण मिळालंय. विनायक दरोडेखोर नसून पोलिसांनी आधी त्याची हत्या केली आणि त्यानंतर खोटा बनाव रचल्याचा आरोप विनायकच्या कुटुंबियांनी केलाय. वेंगुर्ल्यातील चिपी विमानतळावरून रोज 3 विमान फेऱ्यांसाठी नागरी हवाई उड्डाण मंत्रालयामध्ये बोली मागवली गेली आहे. मुंबई, पुणे आणि नाशिक अशा 3 शहरांशी यावेळी यामुळे सिंधुदुर्ग हवाई मार्गाने जोडला जाणार आहे. वड्यात थकीत कर्जदारांच्या वसुलीसाठी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने थकबाकीदारांचं मध्यवर्ती ठिकाण फलक लावले आहेत. थकीत कर्जाच्या वसुलीसाठी तुरंबे आणि लागाव या ठिकाणी जिल्हा बँकेने हे आक्रमक पाऊल उचललंय. राज्यातील सर्वाधिक प्रदूषित नद्यांमध्ये समाविष्ट असलेल्या पंचगंगा नदी प्रदूषणाविषयीचा उमाळा दिवसेंदिवस वाढत चाललाय. पंचगंगा नदीचं प्रदूषण रोखलं जाऊन ती पूर्ववत शुद्ध स्वरूपात वाहत राहावी यासाठी राजकीय नेते मंडळींनी लगबग वाढवली आहे. नागपूरमध्ये कामठी खापरखेडा मार्गावर एक भीषण अपघात झाला. टाटा सुमो आणि ओमनी कार यामध्ये झालेल्या अपघातात 1 ठार तर 9 जण जखमी झाले.
उत्तर प्रदेशच्या पूर्व भागाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी आज पहिल्यांदाच उत्तर प्रदेशचा दौरा करणार आहेत. त्यांच्यासोबत काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आणि ज्योतिरादित्य शिंदेही असतील. या तिघांचं लखनौमध्ये भव्य स्वागत करण्यात येणार असून त्यांचा रोड शोही आयोजित करण्यात आला आहे. आज कॅटचा राफेल व्यवहाराबाबतचा अहवाल संसदेमध्ये सादर करण्याची शक्यता आहे. राजीव महर्षी हा अहवाल सादर करतील. कॅट सरकारला निर्दोषत्वाचं प्रमाण देऊन मदत करत असल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे. आंध्रच्या विशेष दर्जाच्या मागणीसाठी टीडीपीचे प्रमुख आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू दिल्लीत धरणं धरणार आहेत. आंध्र प्रदेशच्या विभाजनानंतर आंध्र प्रदेशवर अन्याय झाल्याची भूमिका नायडू यांनी घेतली आहे. नोकरी आणि शिक्षणातील 5% आरक्षणासाठी सुरू असलेलं गुर्जरांच्या आंदोलनाला हिंसक वळण लागलंय. आंदोलनकांनी राजस्थानातील धौलपूरमध्ये राष्ट्रीय महामार्ग 3 रास्ता रोको केला. युपीएससी बोर्डानं केंद्र सरकारकडे मुलाखतीत नापास झालेल्या विद्यार्थ्यांना इतरत्र नोकरी देण्याची शिफारस केली आहे. युपीएससीचे चेअरमन अरविंद सक्सेना यांनी ही माहिती दिली. इंडिगो आणि गो एअरच्या विमानांमध्ये बिघाड होणं सुरूच असल्यानं आता विमानांमधील इंजिनाची दर आठवड्याला तपासणी करून त्याचा अहवाल देण्याचे आदेश नागरी हवाई वाहतूक संचालनालयानं दिले आहेत. गुजरातमधील गीर अभयारण्यामध्ये महिसागर जिल्ह्यामध्ये एका शिक्षकाला नुकताच वाघ दिसला. याबाबत वनविभागाला सूचित केल्यानंतर या वाघाचा शोध घेण्यासाठी विशेष शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. गीर अभयारण्याजवळ असलेल्या जुनागड परिसरामध्ये सिंहाच्या कळपानं एका गायीची शिकार केली. भर वस्तीत घेऊन या सिंहानी गायीची शिकार केल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. गुजरातमधल्या नवसारी पोलिसांनी 3.5 कोटींच्या जुन्या नोटा जप्त केलेल्या आहेत. या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली असून त्यांनी या नोटा कुठून आणल्या याचा तपास सुरू आहे. चेन्नई मेट्रोचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्याचं उद्घाटन केलं. AGTMS ते वॉशर मपेट या दरम्यान ही मेट्रो धावणार आहे. अबुधाबीनं कोर्टातील तिसरी अधिकृत भाषा म्हणून हिंदी भाषेचा समावेश करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. यापुढे अरेबिक आणि इंग्रजीसह हिंदी भाषा तिथल्या कोर्टात वापरली जाणार आहे. उत्तर कोरियाचे हुकुमशहा किम जोंग उन यांचं अनेक दिवसांनी दर्शन घडलं. उत्तर कोरियाच्या लष्कराचा 71 वर्धापन दिन, त्यानिमित्तानं किमला लष्कराकडून सलामी देण्यात आली. डोंबिवलीत गुलाब प्रदर्शनात तब्बल 350 प्रकारचे विविध जातींचे आणि आकाराचे गुलाब पाहायला मिळणार आहेत. विशेष म्हणजे 800 वर्ष जुना आणि चहात वापरला जाणारा चीनी गुलाब मोदी गुलाब हे देखील या प्रदर्शनाचं प्रमुख वैशिष्ट्य आहे. वेलकम हा रुपेरी पडद्यावरचा सुपरहिट चित्रपट ठरला होता. आता निर्मात्यांनी या चित्रपटाचा 3रा आणि 4था भागही काढण्याचा निर्णय घेतलाय. वेलकम 3 वेलकम 4 यासाठी नाना पाटेकर अनिल कपूर आणि जॉन अब्राहमचं नाव निश्चित करण्यात आलंय. बॉलिवूडमध्ये होत असलेल्या लैंगिक छळाबद्दल आवाज उठवून प्रकाश झोतात आलेली अभिनेत्री तनुश्री दत्त अमेरिकेतील हॉवर्ड विद्यापीठामध्ये भाषण करणार आहे. या महिन्यामध्ये होणाऱ्या विद्यापीठाच्या एका परिषदेमध्ये ती संबोधित करणार असल्याची माहिती तिने इन्स्टाग्रामवरून दिली आहे. अभिनेता ऋतिक रोशनचा बहुचर्चित सुपर 30 या चित्रपटाच्या प्रदर्शनाची तारीख पुन्हा एकदा पुढे ढकलण्यात आली आहे. ऋतिकचा हा चित्रपट 26 जुलै रोजी म्हणजेच 26 जुलै 2019 रोजी प्रदर्शित होणार आहे. तर या सगळ्या महत्वाच्या घडामोडी आपण बघत होतो नमस्ते महाराष्ट्र या बुलेटिनमध्ये. आता इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 लोकमत.